नमस्कार मित्रांनो, मी अश्विनी रानातल्या किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत। तर आज आपण चुलीवरती एकदम KFC स्टाईल परफेक्ट कडक कुरकुरीत बटाटा फिंगर चिप्स बनवणार आहोत। तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा आणि लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत जाम आवडणारे फिंगर चिप्स आता घरीच बनवून खा। बटाट्याचे फिंगर चिप्स बनवण्यासाठी या ठिकाणी मी जुना बटाटा घेतलेला आहे। तर बटाटे घेताना जुने बटाटे घ्यायचे, जेणेकरून बटाटा हा आपला गोड नसला पाहिजे। घेतानाच आपण बटाटेवाल्याला सांगायचं की गोड बटाटा नकोय, जुना पाहिजे। आणि या साईजचे घेतलेत तर जास्त मोठा असावा म्हणून काही नाहीये, छोटा असले तरी जमतात। तर ह्या बटाट्याची आपल्याला साल काढून घ्यायची। बटाट्यांची आपल्याला पूर्ण साल काढून बटाटे पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, जेणेकरून बटाटा लाल पडणार नाही। तर उन्हाळ्याचे दिवस आहेत, चपाती भाजी खायचा मुलांना कंटाळा येतो, त्याच्यामुळं असं चटपटीत नमकीन तोंडी लावायला असेल तर मुलं पण आवडीने जेवायला बसतात। तर याच पद्धतीने सगळ्या बटाट्यांची साल काढून घ्यायची। तर आता आपल्याला बटाट्याचे चिप्स करून घ्यायचे। तर त्यासाठी कट करताना पुढची बाजू आणि मागची बाजू या पद्धतीने अगोदर कट करायची। त्याचबरोबर साईडच्या पण बाजू आपल्याला अशाच कट करायच्या आहेत, जेणेकरून आपल्या फिंगर चिप्सचा शेप एकदम व्यवस्थित येईल। तर तुम्ही बघू शकताय या ठिकाणी पूर्ण चौकोनी बटाटा झालाय। तर याला आपण बारीक साईज मध्ये कट करून घेऊया। कट केलेले बटाटे आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे। सगळे बटाटे मस्त कट करून झालेले आहेत। तर मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि बटाटे कट करेपर्यंत पाणी पण छान गरम झालंय। तर आता आपल्याला 1-2 मिनिटं बटाटे वाफवून घ्यायचे। हा कट केलेला बटाटा गरम पाण्यामध्ये 2 मिनिटं शिजवून घेतला की फिंगर चिप्सला आपल्या तळल्यानंतरनं असा कच्चापणा राहत नाही आणि एकदम खायला छान लागतो। अशा प्रकारे 2 मिनिटं गरम पाण्यामधून बटाटे वाफवून घेतले की फिंगर चिप्स आपले मस्त कडक आणि कुरकुरीत होतात, जेणेकरून आतून कच्चे पण राहत नाहीत। तर या ठिकाणी पाण्याला छान उकळी आली आणि 2 ते 3 मिनिटं झालेत। तर जवळपास 50 ते 60% बटाटा या ठिकाणी शिजतो आपला। तर मस्त असं पूर्ण पाणी नितळून एका सुती कपड्यावर आपल्याला हे बटाटे काढून घ्यायचे। तर पूर्णपणे पाणी नितळलंय आणि या ठिकाणी मी सुती कपडा घेतलेला आहे। सुती कपड्यामुळे पटकन पाणी शोषलं जातं आणि कपड्यावर पूर्णपणे पसरून ठेवायचं आहे 1-10 मिनिटं पूर्ण पाणी सुकेपर्यंत। कमीत कमी 7 ते 8 मिनिटं आपल्याला एका सुती कपड्यावर पूर्णपणे पसरून ठेवायचे बटाटे, जेणेकरून पूर्ण पाणी सुकलं पाहिजे या पद्धतीने। किंवा कपडा तुम्ही वरच्या बाजूने टाकून या पद्धतीने पुसून पण घेऊ शकता। तर थोडेसे पुसून घेतलेत मी। तर आता आपण थोडे सुकून देऊया। तर 5 ते 7 मिनिटांमध्ये छान एकदम सुकलेले आहेत, कारण की मी मोकळ्या वातावरणामध्ये बसलेली आहे। तर हवा
आणि वरून ऊन पण छान लागलेलं आहे, त्याच्यामुळे पटकन सुकलेत. तुम्ही जर घरामध्ये बनवत असाल तर फॅन खाली सुकवलं तरी जमेल. त्याचबरोबर चुलीवरती मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल पण गरम झालंय. तर आता आपण फिंगर चिप्स तळून घेऊया. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे चिप्स घालून घ्यायचे. आणि या पद्धतीने हलवत हलवत तळून घ्यायचे. व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे असेच चुलीवर बनवलेले गावरान व्हिडिओ पाहायला भेटतील. तुम्हाला जर माझे गावरान व्हिडिओ आवडत असतील तर नक्की मला कमेंट करून सांगत जा. तर या ठिकाणी आपल्याला थोडासा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे. आणि अजून आपल्याला मस्त क्रिस्पीपणा वाढवण्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर लावून तळून घेणार आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला जास्त तळायची गरज नाही. 1-2 मिनिटं थोडासा कलर बदलेपर्यंत तळून घ्यायचे. तर या ठिकाणी नॉर्मल लालसर कलर आलेला आहे. बटाट्याचा कलर पूर्णपणे बदलला आहे, तुम्ही बघू शकताय. तर काढून घेऊया आपण. तर तळलेले फिंगर चिप्स आपल्याला नॅपकिन पेपरवर काढून घ्यायचे, जेणेकरून तेल पूर्ण शोषलं जातं. तर आता छानपैकी कडकपणा आलेला आहे, पण आपल्याला पूर्णपणे ह्याचं तेल काढून घ्यायचंय, जेणेकरून नंतर आपण तळले की एकदम क्रिस्पी आणि कडक झाले पाहिजेत. जर तेल राहिलं बटाट्यामध्ये तर आपले फिंगर चिप्स कडक होणार नाहीत. तर यासाठी मी पेपर नॅपकिनचा वापर केलेला आहे. तर याच पद्धतीने राहिलेले फिंगर चिप्स आपल्याला तळून घ्यायचे. सगळे फिंगर चिप्स आपले तळून झालेत आणि थोडेसे थंड पण झालेत. आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. मीठ हे एका जागेवर नाही पडलं पाहिजे. अर्धा चमचा लाल तिखट आणि थोडेसे क्रिस्पी आणि क्रंची होण्यासाठी या ठिकाणी मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडरचा वापर केलेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी क्रंची होण्यासाठी तांदळाचं पीठ पण वापरू शकता. तर आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. एकदम छान असे कडक कुरकुरीत होतात. मसाले लावून घेतल्यानंतर त्याच तेलामध्ये आपल्याला एक 5 ते 7 मिनिटं परत तळून घ्यायचे. एकदम कडक आणि क्रिस्पी होण्यासाठी पूर्ण लालसर कलर होईपर्यंत आपल्याला 5 ते 7 मिनिटं तळून घ्यायचे. जेवढं जास्त वेळ तळल तेवढे एकदम छान होतात क्रिस्पी. 5 ते 7 मिनिटानंतर मस्त असा लालसर कलर आलेला आहे. एकदम छान लाल कलर आलेला आहे. तर आपल्याला विकतच्या सारखे कडक आणि कुरकुरीत फिंगर चिप्स होण्यासाठी तळताना अजिबात सुद्धा घाई नाही करायची. एकदम सावकाश मंद आचेवर 5 ते 7 मिनिटं तळून घ्यायचे, जेणेकरून सेम विकतच्या सारखे झाले पाहिजेत. आणि तुम्ही बघू शकताय आपले फिंगर चिप्स एकदम छान कडक झालेले आहेत. आणि या सेम पद्धतीने राहिलेले फिंगर चिप्स पण तळून घ्यायचे. तर राहिलेले पण फिंगर चिप्स मी कढईमधून तळून घेतलेत. तर पूर्णपणे आपल्याला तेलनी तळून घ्यायचंय. एकदम छान विकतच्या सारखे कडक आणि कुरकुरीत आज आपले चुलीवरचे फिंगर चिप्स झालेले आहेत. तर आज चुलीवर बनवलेली फिंगर चिप्स रेसिपी कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच माझे चुलीवरचे गावरान व्हिडिओ पाहण्यासाठी रानातलं किचन या आपल्या चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.